नमस्कार, माझं नाव प्रकाश धुरी. तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नवीन वर्ष सुरू होऊन झालेलं आहेत कधी, मला वाटतं 15 दिवस होत आलेले आहेत आणि मी थोडा लेट व्हिडिओ अपलोड करतो आहे. तर नवीन वर्षाचा माझा हा पहिला व्हिडिओ असणार आहे आणि थोडा लेट व्हिडिओ अपलोड होतो आहे. तर नवीन वर्ष तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही बघताय आपल्या चॅनलचे काही दिवस, म्हणजे बरेच दिवस झाले, 1-2 महिने व्हिडिओ नवीन काही अपलोड होत नाही किंवा व्लॉग येत नाही किंवा काही कसलीच रेसिपीचे कुठेच व्हिडिओ येत नाही आहेत. त्याचं कारण असं होतं की आपलं छोटंसं एक डिसेंबरमध्ये ऑपरेशन झालं आणि त्या ऑपरेशनमध्ये रिकवर व्हायला मला थोडा वेळ लागला. 1 महिना गेला मला रिकवर व्हायसाठी एवढं ऑपरेशनमधनं. आणि त्यामुळे तिथे तेव्हा काय मला व्हिडिओ किंवा कुठे बाहेर फिरायला भेटलं की व्हिडिओ बनवायला भेटला नाही. आणि त्यानंतर आता जानेवारीमध्ये आता जेटच माझ्या वाईफची डिलिव्हरी झाली, म्हणजे आम्हाला एक सेकंड मुलगा झालेला आहे. तर त्यामुळे त्याच्या घाई गडबडीमध्ये कुठेच व्हिडिओ किंवा काय बनवायला भेटलेलं नाही आहे. आणि तुम्हाला दाखवून त्याचा बारशाचा व्हिडिओ बनवायचा प्लॅनिंग वर चाललेला आहे आपला आणि येईल पुढे. त्या बारशात तुम्हाला माझा मुलगा दाखवेन मी. आणि ते झाल्यानंतर आता सध्या लॉकडाऊनचं जे चाललेलं आहे जे अपडेट, त्यामुळे आपल्या कंपनीने आपल्याला 2 महिन्याचा ब्रेक दिलेला आहे. 2 महिन्याचा बिनप्रकारी ब्रेक दिलेला, त्यामुळे 2 महिने परत आपण घरीच आहोत. त्यामध्ये 2 महिने आपण घरी जातो काय करणार, त्यामधलं एक छोटासा रेसिपीचा व्हिडिओ बनवू आपण. तर एक मॅगी मसाला घालून आम्ही एक मस्त व्हेज पुलाव करणार आहोत आणि त्या मॅगी मसाला व्हेज पुलावची रेसिपी मी तुम्हाला दाखवतो आहे. छोटीशी रेसिपी असणार आहे. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आवडला व्हिडिओ नक्की लाईक करा आणि जर चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. आणि चला आपण डायरेक्ट जाऊ किचनमध्ये आणि तुम्हाला दाखवतो झटपट असं मॅगी मसाला घालून व्हेज पुलाव. तर ह्याच्या अगोदरही आम्ही मॅगी मसाला घालून व्हेज पुलाव केला होता, पण त्यावेळी आम्हाला व्हिडिओ बनवायला भेटला नाही कारण सगळं गडबड होती, काही गडबड होती आमची किंवा सगळ्या घरी प्रॉब्लेम चालले होते. तर आता मात्र सगळं भविष्याचं आपण एक व्हिडिओ बनवून टाकू आणि नवीन वर्षामध्ये एक व्हिडिओ अपलोड करून टाकू आपल्या चॅनलचा. पुढे काही प्लॅनिंग्स आहेत नवीन नवीन व्हिडिओ बनवायचे, पण प्लॅनिंग किंवा मी काही कमेंट करत नाही कारण प्लॅनिंग केलेले प्लॅनिंग सक्सेसफुल होत नाहीत. म्हणून आपण डायरेक्ट व्हिडिओ बनवू. आणि जर तुम्हाला काही अपडेट्स हवे असतील आपल्या चॅनलबद्दल किंवा आपल्या चॅनलचं नवीन काय असेल, तर तुम्ही मला इंस्टाग्राम आयडीवरती फॉलो करा. खाली माझी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला इंस्टाग्राम आयडीची लिंक मिळेल, त्यावरती क्लिक करा, तिकडे मला फॉलो करा. आणि तिकडे जर तुम्हाला माझ्याशी काही बोलायचं असेल तिकडे तुम्ही मला माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, मग तिकडे आपण बोलू शकतो. तर चला आपण जाऊ डायरेक्ट किचनमध्ये आणि बघू कशा प्रकारे झटपट मॅगी मसाला असून मग मी व्हेज पुलाव बनवणार आहे. चला तर फ्रेंड्स, हे आपलं छोटंसं किचन, इकडे कुकर ठेवलेलं आहे आपण व्हेज पुलाव करण्यासाठी. आणि इकडे साहित्य बघा, कुठली रेसिपीमध्ये सर्व साहित्य असते. साहित्यामध्ये सर्व आपण घेतलं आहे फ्लावर, शिमला मिर्च, गाजर, 2-3 कांदे घेतलेले आहेत, इकडे टोमॅटो घेतलेलं आहे, गरम मसाला घेतलेला आहे आणि थोडेसे मिरच्या लांब कापून घेतलेले आहेत. आणि तांदूळ आपण धुवून ठेवले आहेत अगोदर आहेत, हे तांदूळ आहेत. बासमती राईस आहे, तेल गरम झालं आहे. आता आपण टाकणार गरम मसाला, तेजपत्ता टाकलेला आहे, जिरा, लवंग, मिरी, दालचिनी, सगळं काय ते असतं गरम मसाला सगळं सामान साहित्य आहे ते सगळं टाकले आहेत आपण तेलामध्ये. त्यानंतर टाकली मिरची, मिरची मस्त लांब स्लाईस कापून घेतलेली आहेत आपण. कांदा, 2-3 कांदे बारीक कापून घेतलेत. कांदा मस्त लाल करून फ्राय करून घ्यायचा. आता 5-6 मिनटं कांदा फ्राय होतो होईल. आपला कांदा मस्त लाल झाला आहे. आता आपण टाकणार आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट आम्ही रेडी पॅकेट आणलं आहे. आता भाजलं आहे कांदा वगैरे मस्त लाल झाला, त्यात टोमॅटो टाकणार आपण. आता 2-3 टोमॅटो बारीक कापून घेतलेत. टोमॅटो 2 मिनटं मस्त फ्राय करून घेतलं आपण. आता आपण त्यात टाकायची भाजी, जे सर्व भाजी आपण घेतली आहेत, फ्लावर, शिमला आणि इकडे सर्व गाजर पण कापून घेतलेले बारीक. हे सगळं त्यात टाकतो आता आणि बटाटा टाकतो. आता सर्व भाजी टाकून झाली. आता मी भाजी मस्त आपण थोडंसं 5 मिनटं वाफेवर शिजवायची. सर्व भाजी शिजू बघा मस्त. सर्व मसाला मस्त त्याला एकूण लावून घेतलं भाजीला. त्याला मस्त 5-1 मिनटं शिजू द्यायची भाजी. मीठ टाकतो चवीनुसार, माझ्याला भाजी चांगलं मीठ लागेल त्यासाठी. हळद आणि मॅगी मसाला वापरतो आहे. 5 रुपयाचा मसाला भेटतो, मॅगी मसाला हा यूज करतो आहे. तुम्ही म्हणा वापरून मग येणाऱ्यांना पुलावला मस्त वेगळी टेस्ट येते. तर मी हा मॅगी मसाला वापरला आहे मसाल्यासाठी. आम्ही नॉर्मल मसाले वापरले नाही आहेत कुठल्याही घरचे. डायरेक्ट मॅगी मसाला टाकून
पुलाव करणार आहे. तुम्ही ट्राय करून बघा. मॅगी मसाला पण पुलाव मस्त होतो. आता आपण तांदूळ भिजत ठेवलेले ना अर्धा तास, तांदूळ तर टाकायचे आहेत. हे बघा तांदूळ टाकले. आता तांदूळ आता मस्त भाजीमध्ये मिक्स करून घेणार. आता एक ग्लास पाणी टाकायचं आहे. एक ग्लास पाणी एक अंदाजे टाकायचं पाणी आपण तांदूळ भा त्या जेवढा आहे त्या हिशोबाने. गुलाबी फुलं सगळं टाकून झालेलं आहे. पाणी वगैरे टाकले आता आपण ढाकणाला 10 ते 15 मिनिट शिजत ठेवणार आहोत. मस्त आलं आहे पुलाव एकदम तगडक. आणि आता एक कोथिंबीर टाकतो वरून. तर मित्रांनो, तुम्हाला आपला मॅगी मसाला घालून व्हेज पुलावचा रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा आणि चॅनल जुळून राहा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहणार आहेत. तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि चला तर पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.